काय का एकदम थंड शीतल पाणी होती नको हो माझं जरा भय पाहत सांग जरा कोणते भय गावात भय नव्हता हे गाव कुठला राज्यात भय राजाचो राजा कुठला अरण्यात भय राजाचो अरण्य कुठला घरात भय करतानी हे घरा कुठला आणि वल्ल्या सगळ्या डोळ्या संत अरे होय मानावर गाय हा आंब्यावर थांबा हा कोंबडीवर झोंडा हा आणि समुद्रात हे घटके नका आगे लागे जाय होतं उगा काय सांग या बघ काय झालं स्वासा होय त्या काय म्हटले कोणकोणा मारते होय तेव्हा दोन्ही छोट्याच्या डोळ्यांनी बघतो हो आंब्याचे आंबे कसे लागले हो काय नाही एक श्रीमंताचा वर्ग गरीब बनवलं काम म्हणजे काय सांगते तर बरोबर आहे बाबा म्हणजे काय हो नाही आपल्याला लक्षात लागल्या एक गरीबाचं वर्ग श्रीमंताचं वर्ग काम हा नाव काय त्याचं मस्त बोल पाहिजे एकदा गेलं का परत येणे नाही कामावरून गेलं का परत येणे नाही आणि गेलो तो स्वतः तो कामाला हो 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 पण त्या ठोकाला असं सांगितलं आधी 60 भरा की भरा सोडू होईल आणि तरुण दोन होईल तरुण त्यांचं दोन याचा भरपूर दोन याचा भरपूर होता मीच बघाई पूर्ण अधिकार सगळे नाही ढोरा पुरतो हा ढोरा ढोरा पुरतो हे काय करता सकाळी उठलो तोंडावर शिरा मारल्यानंतर काय काढले आजच्या बरोबर हो तोंड धुतल्यानंतर धुतल्या कसं सुटलो हवत सुटलो तो वाड्यात गेलो हा वाड्यात गेलो सपासप कसं वापरलं हो काढले सगळ्यांना लागू केल्या काय हे कापून चुकत झाली हो